कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. दोडामार्ग तालुक्यातील वनविभागाचे अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व पत्रकारांची टीम कर्नाटक राज्यातील बिक्कुडू या गावात अभ्यास दौऱ्यासाठी गेली आहे. कर्नाटक वनविभाग कशा प्रकारे हत्ती पकड मोहीम राबवितात याबाबतची इत्थंभूत माहिती घेण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक उपवनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल वैशाली मंडळ, वनपाल किशोर जंगले, वनरक्षक अजित कोळेकर, सुशांत कांबळे, स्वराज्य सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, मोर्ले सरपंच संजना धुमासकर, पाटी पुनर्वसन सरपंच प्रवीण पांडुरंग गवस, हेवाळे उपसरपंच समीर देसाई, ग्रामपंचायत सदस्य यशवंत देसाई, तुकाराम दळवी, भाग्यश्री चारी, रवींद्र देसाई, सुमित गवस, लॉरेन्स डिसोजा, पत्रकार समीर ठाकूर यांसह प्रमोद गवस, आप्पा राणे आदी सहभागी झाले होते. ठीक है, उसके बाद इफ एलिफेंट कम्स बैक एंड क्लेम्स इट्स टेरिटरी, उस पर आई विल नॉट बी एबल टू कम. इनफैक्ट ये भी थोड़ा किसी साइंटिफिक ऑर्गेनाइजेशन IASC टाइप का भी इंगेज कर सकते हैं. जो इनका डिमांड है कि सारे के सारे को हटा लें, उसके बाद में आएंगे नहीं आएंगे क्या है कैसे, तो वो आप उनको भी इंगेज कर सकते हैं. बट मेरा ये है यहाँ पे जो इंटरवेंशन किया है वो सब आपको दिखाते हैं ताकि आपको वहाँ बात करने के लिए डिसीजन तो अल्टीमेटली आपकी जो गवर्नमेंट है. अभी पकड़ने का जो हमारे उधर क्या हुआ लास्ट टाइम में करने का सब हो गया, तो उसमें से 2 हाथी डेथ हो गया. इसके वजह से 3 पकड़ लेते थे, 3 पकड़ा था, उसमें से 2 डेथ. तो इसकी वजह से हमारा गवर्नमेंट बोलता है कि हमको उस पर बैन लगाया, हम पकड़ नहीं सकते. तो आप जब भी ये पकड़ने के लिए आप ट्राई करते हैं तो आप गवर्नमेंट का, स्टेट गवर्नमेंट का लेते हैं परमिशन या सेंट्रल गवर्नमेंट का? ये बताया ना कि जो सिंगल कैप्चर करना है उसका परमिशन एक्ट के प्रकार से BCCS चीफ वाइल्ड मॉडल वो दे सकते हैं. इफ ही इज सेटिस्फाइड ऑफ डिफरेंट क्राइटेरिया, अगर डैमेज ह्यूमन लाइफ, प्रॉपर्टी ऐसे के डैमेज करना है करके अभी वो सारे के सारे ऐसे मैं कर रहा हूँ, सारे के सारे को परमिशन देंगे तो वो भी आएंगे. वो तो आते ही है सर, लेकिन हमारे उधर जो प्रॉपर्टी डैमेज का तो बहुत सारा इश्यू है और ह्यूमन राइट्स का तो इंजरीज बहुत हुआ है उधर, तो आगे जाके डेथ भी हो सकता है. तो ये जो है ये हम नहीं बोल सकते कि आगे जाके डेथ नहीं हो. तो ये असेसमेंट जो है लोकल डिपार्टमेंट में करेंगे. ठीक है, वो लोकल डिपार्टमेंट केस बेसिस पे अप्रूवल देगा. लेकिन सारे के सारे हाथी पकड़ने का आई डोंट थिंक इसीलिए मैंने एक एस्पेक्ट पूछा था ना कि आते कहाँ से. अगर आप उनको ड्राइव करके उस तरफ भेज सकते हैं तो फॉर दॅट यू डोंट राबवली जाऊ शकते. कोकणात सुद्धा आपल्या दोडामार्ग तालुक्यात सुद्धा हत्ती पकड मोहीम राबवली जाऊ शकते अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. फक्त त्या राज्य शासनाने सकारात्मक भूमिका घेणं गरजेचं आहे. त्याचे CCF वाईल्डलाईफचे अधिकारी असतील त्यांच्या परवानगीने ती पकड मोहीम राबवली जाते आणि ती निश्चित स्वरूपामध्ये दोडामार्गमध्ये राबवणं कठीण नाही असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी त्यांनी केलेल्या ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजनांची माहितीसुद्धा या ठिकाणी आता त्यांचे वनकर्मचारी आमच्यासोबत पाठवणार आहेत आणि ते देणार आहेत. परंतु आमची अशी मागणी होती की सरकारकडे की कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना नकोत आम्हाला, तर फक्त हत्ती पकड मोहीम राबवणे आणि प्रतिबंधक उपाययोजना करणे या विषयावर आम्ही ठाम होतो. त्यामुळे या ठिकाणी वनविभागाचे आपले सावंतवाडीचे उपवनसंरक्षक असतील, त्याचे डेप्युटी वन संरक्षक असतील, त्यांच्या सर्वांच्या चर्चेनंतर या ठिकाणी ही हत्ती अभ्यास दौरा या ठिकाणी आयोजित केला आणि आज या ठिकाणी हसनमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आत्ताच आमची या ठिकाणचे DCF सौरभ कुमार यांची या ठिकाणी भेट आमची झालेली आहे आणि त्यांनी बऱ्याचपैकी माहिती दिलेली आहे. दिवसभर आपण या परिसराचा या ठिकाणी आम्ही फिरणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत आणि संध्याकाळी परत एकदा या ठिकाणी त्यांनी चर्चासत्र आयोजित केलेलं आहे आणि त्या चर्चासत्रामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी पुढे निष्पन्न होणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.